हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे ऑमलेट चीज सँडविच। त्यासाठी मी एका बाउलमध्ये अंड फोडून घेतलेलं आहे। त्यामध्ये मी टाकणार आहे शिमला मिरची, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली हिरवी मिरची, मीठ चवीनुसार, हे आता व्यवस्थित मिक्स करून घेते। हे व्यवस्थित मिक्स झालेले आहे, तर याच्यात आपण ऑमलेट बनवूया। मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये थोडं तेल टाकलेले आहे। तेल चांगलं गरम झालेले आहे। आपण हे ऑमलेट बनवून घेऊया। हे आता व्यवस्थित स्लो गॅसवरती आपण तयार करून घेणार आहोत। ऑमलेट तयार होत आहे तोपर्यंत मी ब्रेडला बटर लावून घेते। मी ब्रेडच्या या साईडला बटर लावून घेतलेली आहे। आपण आता दुसऱ्या साईडला सॉस लावणार आहोत, टोमॅटो सॉस। व्यवस्थित स्प्रेड करून घेऊया। टोमॅटो सॉस व्यवस्थित स्प्रेड केलेला आहे। ऑमलेट तयार झालेले आहे। हे आपण आता कट करून घेऊया। हे ऑमलेट आता आपण ब्रेड वरती ठेवणार आहोत। याच्यावरती आपण आता किसून घेतलेले चीज टाकणार आहोत। हा ब्रेड आता आपण याच्यावरती ठेवूया। हा ब्रेड आपण आता पॅन वरती ठेवूया। हे आपण आता स्लो गॅसवरती छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे। आपले सँडविच तयार झालेले आहे, छान क्रिस्पी झालेले आहे। मी एका डिशमध्ये काढून घेते। ऑमलेट चीज सँडविच तयार झालेली आहे। ही खूप सोपी रेसिपी आहे।